नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण चटपटीत पनीर फ्रँकी कशी बनवायची ते बघतोय। मल्टी स्टेप प्रोसेस आहे। यामध्ये आपण जे त्याला पराठा लागतो किंवा बेस लागतो त्याचा डो आधी बनवून घेतोय। तर त्यासाठी इथे मी 2 कप मैदा घेतेय। मैद्याऐवजी तुम्ही अर्धा कप मैदा अर्धा कप गव्हाचं पीठ वापरलं काहीच हरकत नाही। मीठ घालूयात चवीपुरतं। आधी हे व्यवस्थित मिसळून घ्यायचं। आता पीठ व्यवस्थित मिसळून झालं की यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा सेमी कन्सिस्टन्सीचा डो बनवून घ्यायचा। आता आपलं हे फ्रँकीचं जे पराठा लागतं त्याचा गोळा मळून तयार आहे आणि कन्सिस्टन्सी बघू शकता। व्यवस्थित असा सेमी सॉफ्ट झालेला आहे, घट्टही नाही आणि सैलही नाही। आता आपण हे बाजूला ठेवूयात। एक बाउल घ्यायचा, बाउलमध्ये हा आपण गोळा ठेवून घेऊयात। झाकण ठेवायचं आणि जसं कुठलेही कणिक आपण रेस्ट करण्यासाठी ठेवतो तसंच एक अर्धा तास आपण हे बाजूला ठेवूया। इथे आपला पराठ्याचा डो बनवून तयार आहे। आता आपण स्टफिंग कसं बनवायचं ते बघतोय। स्टफिंगसाठी इथे 2 चमचे तेल मी पॅन मध्ये गरम करायला ठेवलेलं आहे। तेल व्यवस्थित गरम झालंय। आता यामध्ये अर्धा चमचा जिरं छान फुललं की यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालूयात। कांदा मिक्स करून घ्यायचा आणि हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण परतून घेऊयात। इथे कांद्याला मस्त असा हलकासा सोनेरी रंग आलेला आहे। आता आपण यामध्ये उरलेले जिन्नस घालूयात। टोमॅटो प्युरी, आलं लसूण पेस्ट, तंदुरी मसाला, किचन किंग मसाला, लाल तिखट मिक्स करूया। तर ही जी टोमॅटो प्युरी आहे याची रेसिपी तुम्हाला वेबसाईटला किंवा यूट्यूबलाही मिळेल। टोमॅटो प्युरी विथ द टॅग मधुराज रेसिपी सर्च केलं की मिळेल। आणि त्याचबरोबर जो तंदुरी मसाला आहे हा आणि किचन किंग मसाला आहे हा स्टोअर बॉट आहे। किचन किंग मसाल्याची ही रेसिपी आहे। आता हे जे आपण सगळे मसाले घालून हे मिक्स केलेलं आहे हे आपण साधारण एक 3 ते 4 मिनिट आणखी शिजवून घेणार आहे, जोपर्यंत त्याला तेल नाही सुटत तोवर। अंदाजे 3 ते 4 मिनिट लागतील। इथे मसाला मस्तपैकी परतून झालाय, तुम्ही बघू शकाल छानपैकी तेल सुटायला सुरुवात झालेली आहे। आता आपण यामध्ये बाकीचे जिन्नस घालतोय। सगळ्यात आधी आपण मीठ घालूयात, थोडंसं पाणी, बाइंडिंग इनफ इतपत। आता पनीर घालूयात आणि ढोबळी मिरची मिक्स करून घ्यायचं। पनीरला तुम्ही बघू शकाल केवढं सुंदर कोटिंग आलंय या सगळ्या मसाल्यांचं। आता झाकण ठेवायचं। हे पनीर आपल्याला जस्ट एक 4 ते 5 मिनिट शिजवून घ्यायचंय। पनीर कधीच ओव्हरकुक करायचं नाही। जेवढा जास्त वेळ तुम्ही शिजवाल तेवढं ते चिबी किंवा रबर सारखं त्याचं टेक्स्चर होतं, हार्ड होतं। आता इथे हे पनीर किंवा पनीर मसाला स्टफिंग फक्त एक 4 मिनिट मी शिजवून घेतलंय। फ्लेवर खूप छान येतोय। आता यामध्ये आपण कसुरी मेथी घालतोय, थोडीशी हातामध्ये क्रश करून। याचा फ्लेवर खूप छान उतरतो या डिशमध्ये। मिक्स करायचं आणि आता आपलं हे स्टफिंग पनीर फ्रँकी बनवण्यासाठी तयार आहे। पराठ्याचा डो बनवून तयार आहे, स्टफिंगही तयार आहे, काही गार्निशिंग्स तयार आहेत। तर आता आपण पराठा बनवायला घेऊयात। तर सगळ्यात आधी हे पीठ घ्यायचं, डीप करायचं आणि चपाती लागतो त्यापेक्षा थोडासा जाडसर हा पराठा लाटून घ्यायचा। आणि या ठिकाणी हा पराठा आपला लाटून तयार आहे।
खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, मीडियम कन्सिस्टन्सीने लाटून घेतलेला. आता आपण हा भाजून घेऊयात. आता पराठा गरम तव्यामध्ये घालूयात आणि दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता इथे पराठ्यावर हलकेसे बबल्स यायला स्टार्ट झालं की हे पलटी करायचं आणि दुसऱ्या साईडने हे भाजून घ्यायचं. थोडंसं तेल स्प्रेड करूयात आणि तेलाऐवजी बटर किंवा तूप वापरलं तरी चालेल. पराठा आता इथे आपला हा बनवून तयार आहे. तर याच पद्धतीने मी पुढचा पण पराठा भाजून घेते. पराठा बनवून तयार आहे, बेस तयार आहे, स्टफिंग तयार आहे. आता आपण झटपट ही फ्रँकी रोल कसं बनवायचं ते बघूयात. याला बेसला इथे हे आपण डिपिंग लावूयात. तर यामध्ये बेसिकली काय आहे, मेयोनीज आहे, 4 चमचे मेयोनीज आणि 2 चमचे त्यामध्ये चिली सॉस घातलाय. त्याचं हे स्प्रेड आहे. हे व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यायचं पूर्ण पराठ्यावर. त्यानंतर हे जे स्टफिंग आपण बनवून घेतलंय पनीरचं हे घालूयात. श्रेड केलेला कोबी आणि स्लाइस केलेला कांदा आणि आता आपण हे रोल करूयात. परफेक्ट. आणि आपली इथे ही मस्त आणि चमचमीत अशी पनीर फ्रँकी बनवून तयार आहे. पनीरचं स्टफिंग जबरदस्त दिसतंय, छान त्याला टेक्स्चर आणि कलर आलेला आहे. असंच तुम्ही गरमागरम खाऊ शकता किंवा वॅक्स पेपर किंवा फॉईलमध्ये रॅप करून ऑन द गो हे स्नॅक होऊ शकतं. हवं तर तुम्ही मेयोनीज आणि चिली गार्लिक सॉसचं पण डिपिंग याबरोबर सर्व करू शकता आणि थोडं सॅलडही. सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक आणि कमेंटही करू शकता. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.